हाय फ्रेंड्स, मी मनीषा पाटील ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आज माझ्या मैत्रिणींना भेटण्यासाठी इथे आले। छोटंसं आमचं गेट टुगेदर आहे, तर आता भेटू आपण सगळ्या मैत्रिणींना। हाय हाय, मी किती 6 आहेत। ही कावेरी आहे, हिचं नाव चंचल, ही अर्चना, ही दीपा आणि ही अर्चना। फोटो काढण्यासाठी पोज तयार करताय का? चंचल दिसत सगळी भेट झालेली आहे। आता सगळेजण आम्ही घरी निघतोय, एकमेकीला निरोप देतोय। हो बाय बाय। सगळे आता घरी जायला निघालेले। हो हो।